कोणीतरी सांगितलं होतं की ते हाडं मोडून घेतल्यामुळे बरं वाटतं. Ma'am, there is a new patient. She wants chiropractic treatment. What does the patient is complaining about? She has neck pain. Okay, let's see the patient. असं होतं तुम्हाला? मला 2 आठवड्यापासून नेक पेन आणि बॅक पेन होतंय आणि मला कोणीतरी सांगितलं होतं की ते हाडं मोडून घेतल्यामुळे बरं वाटतं असं काहीतरी. हे बघा. वरती बघा. राईट टर्न. जे इथले मानेच्या मधले जे मणके आहेत त्याची मोबिलिटी थोडीफार कमी झालेली आहे. आवाज तर आलाच नाही.